तुम्हाला जी एक भीती असते अनाहूतपणे, कुठंतरी छातीत जळजळ होणे किंवा परत चालताना दम लागणे, याच्यामुळे मला हार्ट अटॅक येऊ शकतो का? किंवा कोणाला डान्स करताना हार्ट अटॅक येतो, कुणाला जिम करताना हार्ट अटॅक येतो आणि मग त्याच्याविषयी पेपरवाले वेगवेगळ्या प्रकारे लिहितात. बातम्या तर अशा लिहितात की हे खाल्लं का हार्ट अटॅक जाईल, ते खाल्लं का हार्टला मदत होईल. असं काहीही होत नाही तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, माझे आरोग्य प्रयोग या मालिकेत आपण आज ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे हृदयरोग. हृदयरोग हा खरं तर एक वेगवेगळ्या आजारांचा समूह आहे, परंतु त्यामध्ये मुख्यत्वे हृदयरोग जो आहे, हृदयाचं कार्य व्यवस्थितपणे न होणं याच्याशी संबंधित असेल. मग त्यामध्ये अचानक येणारा हार्ट अटॅक असेल, कोणाचं अँजिओप्लास्टीचं झालेलं ऑपरेशन असेल, कोणाची बायपास शस्त्रक्रिया झालेली असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये हृदयरोग होऊ नये म्हणून आपल्याला सुरुवातीलाच काय काळजी घ्यायची हा एक मुद्दा असणार आहे. ज्यांना हृदयरोग होण्याची शक्यता आहे, म्हणजे ज्यांना काही लाईफस्टाईल डिसीज आहेत, मेटाबॉलिक सिंड्रोमचे डिसीज आहेत, उदाहरणार्थ ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल, कोलेस्ट्रॉल असेल, यामुळे पुढे जो होणारा हृदयरोग आहे त्यांनी या बाबतीत काय करावं? ज्यांना ऑलरेडी हृदयरोग झालेला आहे, म्हणजे अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन झालेलं असेल, बायपास शस्त्रक्रिया झालेला असेल, तर त्यांनी हा आजार आपणाला परत होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे आणि आपल्या शरीराशी कसं बोलायचं, आपल्या शरीराची कार्यपद्धती कशी ठेवायची, आपला हार्ट रेट ज्याला आपण हार्टबीट म्हणतो तो हार्टबीट योग्य कसा ठेवायला पाहिजे, आपणाला चालताना दम लागतो का, आपणाला व्यायाम करताना दम लागतो का, आपणाला किती फ्रेशनेस आहे, आपल्याला अँजायना पेन ज्याला म्हणतो आपण किंवा छातीतली जळजळ आहे ती होती का, ते सुरुवातीची लक्षणं काय आहेत, आपल्याला कुठला आजार असेल तर कोणत्या लक्षणामध्ये किती फरक पडतो इत्यादी या सर्व आजारांवर आपण आज 1 मील अ डे ज्याला आपण शॉर्टमध्ये ओमॅड म्हणतो, ह्या ओमॅड जी नैसर्गिक पद्धती आहे, जिला 2016 साली नोबेल पारितोषिक एका जपानच्या शास्त्रज्ञाला मिळालेलं आहे. तथापि उपवास करणं किंवा ॲटोफॅजी ज्यामुळे जनरेट होती, ही आपली नैसर्गिक आहार पद्धती आहे आणि ही नैसर्गिक आहार पद्धती सहजतेने कशी करावी, त्याचा आपल्या शरीरातला सर्वात जो कार्यक्षम अवयव आहे हृदय, त्यासाठी आपण कसा उपयोग करून घ्यावा, आपल्या हृदयाचं आरोग्य कसं चांगलं ठेवता येईल आणि त्यामुळे आपली दिवसेंदिवस काम करण्याची कार्यक्षमता कशी वाढेल, या विषयावर आपण आज सखोलपणे बोलणार आहे. त्यामुळे आपण या विषयाचं अध्ययन करा आणि आपल्या काही शंका असतील तर त्या मला विचारा. हृदय रोगाबाबत किंवा हृदयाची उत्तम कार्यक्षमता राहण्याबाबत आपणास विविध संस्था ज्या असतील त्या म्हणजे CDC असेल, सेंटर फॉर डिसीज कंट्रोल असेल, अमेरिकन हार्ट असोसिएशन असेल, अमेरिकन डायबिटिक असोसिएशन असेल किंवा इतर देशातल्या ज्या कुठल्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या नेहमीच आपल्याला सल्ला देत असतात. हृदयरोग होऊ नये म्हणून जी लाईफस्टाईल आपणास सांगितली जाते त्यामध्ये मुख्यत्वे मी आज मायो क्लिनिक जे जगप्रसिद्ध आहे त्या मायो क्लिनिकचा एक आढावा घेतला, तर त्यांनी असं सांगितलंय की हृदयरोग तुम्हाला होऊ नये म्हणून त्यांचं म्हणणं आहे तुमचं वजन जास्त नसावं, तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह असावं म्हणजे दिवसभर काम करत राहायला पाहिजे, तुमचा डाएट हा हेल्दी असावा, तुम्ही अनहेल्दी डाएट घेऊ नये, तुम्हाला स्ट्रेस नसावा, तणाव नसावा, तुमच्याकडे तुम्हाला व्यसन नसावं म्हणजे उदाहरणार्थ दारू पिणे किंवा स्मोकिंग तुम्ही करत नसावं, तुमचं धमनी काठिण्य त्याबाबतही बोललं जातं, उच्च रक्तदाब असेल, उच्च कोलेस्ट्रॉल असेल, मधुमेह असेल, अशा विविध प्रकारची कारणं दिली जातात. कारणाची यादी
वाचणं हे खरं तर सोपं आहे, परंतु मी आपणाला सांगतो की ज्या वेळेला हृदयरोग तज्ज्ञ आपल्याला या कारणांपासून अलिप्त राहा किंवा या कारणांच्या व्यतिरिक्त आपली एक चांगली लाईफस्टाईल आपण जगावी असा सल्ला देतात, परंतु आपण कितीही प्रयत्न केला तर आपल्याला ते शक्य होत नाही. उदाहरणार्थ हेल्दी डाएट. हेल्दी डाएट म्हणजे काय याच्या बाबतीत आपल्याला असं वेगवेगळं शिकवलेलं गेलेलं आहे की नेमकं हेल्दी डाएट कशाला म्हणतो आपल्याला हे कळत नाही. मग होतं काय की वयाच्या अगदी 20व्या वर्षी म्हटलं तरी चालेल, आपण गुटगुटीत म्हणजे पोटावर ढेरी किंवा आपणाला ढेरी यायला सुरुवात होते. कोणीतरी सिगारेट प्यायला शिकतो. पोटावर ढेरी आली की मग आपल्याला इन्सुलिन रेजिस्टन्स नावाचा आजार होतो, परंतु कुठलाच डॉक्टर आपली इन्सुलिन रेजिस्टन्सची टेस्टच करत नाही. आणि मग याच काळामध्ये आपले जवळपास 8-10 वर्ष जातात आणि मग कोणतरी आपल्याला सांगतं की तुमचं कोलेस्ट्रॉल हायर साईडला आहे, कोणतरी सांगतं की तुमची शुगर हायर साईडला आहे, कोणतरी सांगतं तुमची ब्लड प्रेशर हायर साईडला आहे. आणि मग 2-3 वर्षामध्ये आपल्याला पुढे आजार डिटेक्ट व्हायला सुरुवात होते. आणि नॅचरली मग हे आजार एकदा डिटेक्ट झाले की ह्या आजाराचा मुख्य जो तुमचा स्रोत असतो तो असतो तुमच्या शरीरात साचलेला अतिरिक्त फॅट. मित्रांनो, परमेश्वराने आपल्या शरीराची एक रचना करून दिलेली आहे. या रचनेबरोबर आपणास उत्तम दर्जाचा आहार घेण्याची वर्षानुवर्षाची परंपरा आपण आजकालच्या सध्याच्या युगामध्ये तयार होणाऱ्या आधुनिकीकरणामुळे फार बदलून टाकलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे व्यावसायिकपणा खाण्यामध्ये आलेला आहे. हा व्यावसायिकपणा आपल्या शरीराच्या आरोग्यावर किती आघात करतो हे आपणाला लक्षात आलेलं आहे. या आघात होऊ नये म्हणून ज्या सल्ला देणाऱ्या ज्या कुठल्या कंपन्या असतील, ज्या संस्था असतील, त्यांनाही या वेगवेगळ्या फूड पदार्थांनी, या अन्न पदार्थांनी अगदी ताब्यात घेतलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ठीक आहे, काही अंशी हे खरं नसेल असंही आपण गृहीत धरूया. मी मध्यंतरी एका डॉक्टरांनी लिहिलेलं पुस्तक वाचत होतो की जे डॉक्टर्स, मी ज्यांची पुस्तकं वाचतो ते डॉक्टर ऑल ओव्हर वर्ल्ड प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्स असतात, ते रिसर्चर्स आहेत. अशाच एका डॉक्टरने आपल्या पुस्तकात लिहिलेलं आहे की ज्या वेळेला माणसाच्या कपड्यासाठी कापसाची गरज निर्माण झाली आणि मग अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस पिकायला लागला. ज्यावेळेला कापूस पिकायला लागला त्यावेळेला कापसाच्या मधल्या ज्या बिया आहेत, ज्याला आपण सरकी म्हणतो, त्या सरकीचं करायचं काय असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मग काही संशोधकांनी सांगितले की याच्यातून तेल निघू शकतं. मग त्या तेलाची टेस्ट आहे, ती तेलाची टेस्ट योग्य करण्यासाठी मग त्यामध्ये प्रोसेस सुरू झालं, केमिकलचा वापर झाला आणि सदर तेल चविष्ट कसं होईल यासाठी त्यामध्ये केमिकल मिसळली गेली. या वेळेला या सरकीच्या तेलाची जाहिरात करण्यासाठी, सरकीचं तेल चांगलं कसं आहे हे सांगण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्याच्यामध्ये अनेक लोक असे होते की ज्याच्यावर सर्वसामान्य माणूस विश्वास ठेवतो. मला सांगायचं काय की थोडक्यात अन्नपदार्थामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्ती आपल्याला चांगला सल्ला देईलच असं नाही. आपण अतिशय भोळे भाबडेपणाने या लोकांवर विश्वास ठेवतो आणि मग एक वेळ अशी येते की आपल्या आरोग्याशी आपण खेळतो आणि मग आपली वाटचाल जी आहे ती वाटचाल डॉक्टर, रुग्णालय, औषधं या प्रकाराकडे व्हावी लागते आणि मग कोणीतरी येऊन आपल्याला म्हणतो की तुम्ही इन्शुरन्स घ्या. मित्रांनो, या कुठल्याच गोष्टीला माझा विरोध नाहीये, परंतु आपण आरोग्यदायी असलं पाहिजे, आपण हेल्दी असलं पाहिजे, म्हणून मी हा हृदयरोगाचा व्हिडिओ करत आहे. मी निरोगी आहे असं जे लोक सांगतात, मला कुठला आजार नाहीये, मला काही त्रास नाहीये असं ज्या वेळेला सांगतात, परंतु अचानक हार्ट अटॅक येतो, कुणाला जिममध्ये येतो, कुणाला वॉक करताना येतो, कुणाला पळताना येतो. याच्याबाबत जर तुम्ही
शोधलं तर याच्यामध्ये कुठलाच डॉक्टर सहजासहजी जबाबदारी घेताना आपल्याला आढळून येत नाही. म्हणून मी ओमॅड 1 मील अ डे ची सुरुवात कधी करावी असं लोकांना ज्यावेळेला सांगतो, त्यावेळेला पहिलं शरीराने दिलेलं लक्षण म्हणजे ढेरी, वाढलेलं पोट. ज्या वेळेला तुमचं पोट वाढलेलं आहे, ज्या वेळेला तुमच्या पोटावर ढेरी यायला सुरुवात होते, त्यावेळेला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे तुमच्या शरीरातलं इन्सुलिन नावाचं जे हार्मोन आहे, ज्याला स्टोरेज हार्मोन असं म्हणतात, ज्याचा शरीरातल्या जवळपास 300 पेक्षा अधिक रिॲक्शनला सहभाग असतो, ते स्टोरेज हार्मोन ज्या वेळेला काम करण्याचं कमी होतं, त्यावेळेला शरीर तुम्ही केलेलं किंवा तुम्ही खाल्लेलं अन्न पचवत नाही. याला सध्याच्या मेडिकल टर्ममध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स असं म्हणतात किंवा मेटाबॉलिक सिंड्रोम असं म्हणतात किंवा सिंड्रोम एक्स असं म्हणतात. आपण जर गुगल केलं तरी आपल्याला कळेल. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की इन्सुलिन रेजिस्टन्सच्या बाबतीत सहजासहजी इंडियामध्ये कोण ट्रीटमेंट करत नाही. अलीकडे काही डॉक्टर त्याचा उल्लेख करतात. म्हणून मी आपल्याला सांगतो की जर कुणालाही जर ढेरी असेल तर त्या माणसाने सुरुवातीला HOMA-IR नावाची टेस्ट करून घेतली पाहिजे. HOMA-IR टेस्ट जी आहे, ही HOMA-IR टेस्ट तुम्हाला जो अचानक सगळे रिपोर्ट, ब्लड रिपोर्ट नॉर्मल असताना जर हार्ट अटॅक येण्याची शक्यता असेल तर तुम्हाला त्याची तो कल्पना देईल. बऱ्याच वेळेला डॉक्टर तुमची फास्टिंग शुगर, जेवणानंतरची शुगर, तुमचं कोलेस्ट्रॉलचे रिपोर्ट करतात, तुमचं HbA1c करतात. परंतु या तिन्ही रिपोर्टची जर तुम्ही HOMA-IR या रिपोर्टची जर तुलना केली तर तुमची शुगरही नॉर्मल असते, तुमचं कोलेस्ट्रॉलसुद्धा नॉर्मल असतं, तुमचं HbA1c पण नॉर्मल असतं. परंतु HOMA-IR टेस्ट नॉर्मल नसते. सर्वसाधारणपणे HOMA-IRचा जो अहवाल आहे, जो रिपोर्ट आहे, तो 1.4 पेक्षा कमी असावा. काही लोक 2 म्हणतात. परंतु ह्या HOMA-IR वर जर तुम्ही सुरुवातीला काम सुरुवात केली किंवा HOMA-IR तुमचा बिघडल्यानंतर जर तुम्ही उपवास करायला सुरुवात केली तर ॲटोफॅजी ॲक्टिवेट होऊन तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट भेटतो व हे जे आजार तुमचे पुढे बॉर्डरलाईनवर जाणार आहेत, हे आजार तुम्हाला जे पुढे डिटेक्ट होणार आहेत, हे HOMA-IR उपवासाने कमी होतात. मग त्यामध्ये तुम्हाला कुठली गोळी घ्यावी लागत नाही, फक्त न्यूट्रिशन घ्यावं लागतं. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्हाला यामध्ये कुठली भीती वाटत असेल, तुमचं वजन वाढलं असेल, तुम्हाला सुस्ती येत असेल, तुम्हाला उत्साह येत नसेल, तुम्हाला अभ्यास करताना तुमचं मन लागत नसेल, तर तुमचा HOMA-IR चेक करून घ्यावा असा सुरुवातीला मी सल्ला देतो. मित्रांनो, अभ्यासाचा विषय निघाला म्हणून मी एक आपल्याला उदाहरण सांगतो की 2 तरुण मुलं जे अभ्यास करतात त्यांचा मध्यंतरीच्या काळात मला फोन आला की अभ्यासात लक्ष लागत नाही. मग मी त्यांना इन्सुलिन टेस्ट करायला सांगितली, जी आता आपल्याला सांगितली. त्यांना म्हटलं तुमचं फास्टिंग इन्सुलिन किती मला पाठवा. कारण त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला MPSCचा अभ्यास करतो आणि आम्हाला ओमॅड करायचा आहे. मग ओमॅड करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की हॉस्टेलच्या मुलांना ओमॅड करणं तसा विचार केला तर अवघड आहे. परंतु त्यांनी तयारी दाखवली. त्यामधले एकाचं जे फास्टिंग इन्सुलिन होतं ते 5च्या जवळपास होतं आणि दुसऱ्याचं 10च्या जवळपास होतं. 5 वाल्याला मी सांगितलं की तुला सध्या ओमॅड करण्याची गरज नाही आहे, कारण तुझं इन्सुलिन जास्त नाही म्हणजे तुझं वजन पण जास्त नसेल. त्यांनी मला सांगितलं हो तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. परंतु ज्याचं 10 आहे त्याला ढेरी असेल. तो समोरनं हसला आणि मला म्हणाला की तुम्ही कसं काय ओळखलं. तर मला सांगायचं काय की ज्या वेळेला तुमचं इन्सुलिन शरीरामध्ये जास्त साचून राहतं त्यावेळेला तुमच्या शरीरावर पोट यायला सुरुवात होते. त्या दोघांनीही ज्या वेळेला हा डाएट करायला सुरुवात केला तेव्हा 4 दिवसात त्यांनी मला स्वतः लिहून पाठवलं की आम्हाला फ्रेशनेस वाढतो आणि आम्हाला अभ्यास करताना जी झोप यायची आहे ती झोप कमी झाली. म्हणजे मला सांगायचं काय की इन्सुलिन हार्मोन जे आहे, हे इन्सुलिन हार्मोन अतिशय महत्वाचं आहे. जो आजार आपल्याला पुढच्या 25 वर्षांनी होणार आहे, त्या 25 वर्षाच्या आजाराचं भविष्य हे इन्सुलिन रेजिस्टन्सची टेस्ट सांगतो. असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. कारण शरीर जितक्या दिवस शक्य आहे तितक्या दिवस तुम्हाला सहन करतं. शरीराला सहन करायच्या ऐवजी शरीराच्या लक्षणावर आपण लक्ष देऊन
आपण अधिक चांगली लाईफस्टाईल जगली पाहिजे. त्यासाठी मी आजचा व्हिडिओ करत आहे आणि म्हणून आपण आजचा व्हिडिओ हृदयरोगावर करत आहे. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला हृदयरोग झालेला असतो किंवा हृदयरोगाची काही लक्षणं असतात, उदाहरणार्थ जर कोलेस्ट्रॉल असेल तर डॉक्टर काय औषध देतात, ब्लड प्रेशर असेल तर डॉक्टर काय औषध देतात, मधुमेह असेल तर डॉक्टर औषध देतात. ज्या वेळेला आपल्याला अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी सारख्या शस्त्रक्रिया आपण करतो त्यावेळेला सुद्धा डॉक्टर औषध देतात. बायपास झाल्यानंतर सुद्धा डॉक्टर औषध देतात. परंतु डॉक्टर आपल्याला एक गोष्ट सांगतात की ह्या गोळ्या तुम्हाला आता आयुष्यभर घ्यायच्या आहेत. गोळ्या घेण्यासाठी माझा कुठलाही विरोध नाही, परंतु मला एक गोष्ट सांगायची आहे की जेवढ्या दिवस तुम्ही जास्तीच्या गोळ्या घेता त्या गोळ्यांचा ताण तुमच्या शरीरावर येतो. गोळ्या दिवसेंदिवस वाढत जातात, परंतु या गोळ्या बंद होत नाहीत. या गोळ्यांमुळे तुमचा त्रास कमी होत नाही, कारण हा जो त्रास सुरू झालेला आहे हा त्रास तुमच्या लाईफस्टाईलने सुरू झालेला आहे. आपली चुकीची लाईफस्टाईल आहे. त्या चुकीच्या लाईफस्टाईलने आपल्याला आजार सुरू झालेला असतो, परंतु आपली लाईफस्टाईल आपण बदलत नाही आणि म्हणून आपल्याला गोळ्या औषधावर डिपेंड राहायला लागतं. गोळ्या औषधावर डिपेंड राहण्याला सुद्धा माझा विरोध नाही, परंतु रोगाचं प्रोग्रेशन, रोग हा वाढत जातो आणि मग एक स्टेज अशी येते की त्याच्यावर कुठलंच औषध काम करत नाही. मध्यंतरीच्या काळात एका हॉस्पिटलला आमचा एक पेशंट ॲडमिट होता. त्यावेळेला मी पाहायला गेलो तर मला अशी काही लोकांचे फोन पण आले की डायबिटीस म्हणजे मधुमेह ज्या वेळेला एका सर्टन स्टेजच्या बाहेर जातो त्यावेळेला त्याची शुगर कुठल्याच औषधाने कंट्रोल होत नाही आणि मग त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करायला लागतं आणि अशी लोक 2-2 महिन्याला हॉस्पिटलला ॲडमिट होतात. मग त्यांना डायबिटिक फूट होणं. मध्यंतरी मला एकाचा फोन आला की जवळपास फक्त 33% दृष्टी राहिलेली आहे, मग माझ्या आईसाठी मी आता ओमॅड करू का? अशा अनेक अडचणी लोकांना तोंड द्यायला लागतात. मला सांगायचं काय की गोळ्या औषधं घेऊन तुमचा कुठलाही हृदयविकाराच्या संबंधित जो आजार असेल तो नियंत्रित राहत नाही, तो पुढे होत राहतो. त्यामुळं हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्या शरीराला काम करण्याची संधी आपण दिली पाहिजे. शरीर हे अतिशय क्लेवर आहे. शरीर कुणाला समजलं नाही. जर शरीर कुणाला समजलं असतं तर मग रिसर्च बंद झाला असता, परंतु रिसर्च चालू आहे याचा अर्थ शरीर कुणाला समजलं नाही. आणि म्हणून आपण शरीरावर भरोसा ठेवण्यासाठी ओमॅड 1 meal a day दिवसातून एकदाच जेवा पण ठणठणीत राहून जर आपण ही थेरपी वापरली, ऑटोफॅजीची पद्धत वापरली, ज्याला 2016चं नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, तर या गोळ्या औषधावर बऱ्याच अंशी आपण कंट्रोल आणतो. हे पण मी आपल्याला सांगतो. माझ्या ओळखीचे जे लोक ओमॅड करतात, एकाची तर अँजिओप्लास्टी झालेली होती, त्यावेळेला त्यांनी ओमॅड करायला सुरुवात केलं. त्यांनी मला सांगितलं की साहेब मला 3ऱ्या दिवशी दम लागायचा बंद झाला. एकाला मी आपल्याला सांगितलं की मी साताऱ्याच्या एका पेशंटचा मला फोन आला होता. त्यांनी सांगितलं की त्यांची 2017ला बायपास शस्त्रक्रिया झालेली आहे. त्यांचं जेव्हा मी इन्सुलिन चेक करून रिपोर्ट मागवला त्यांचं निघालं 22. फास्टिंग इन्सुलिन 22 निघाल्यानंतर ती जी महिला होती, त्यांची मिसेस जी होती, तिनं त्या फास्टिंग इन्सुलिनचं आणि होमायर टेस्टचं गुगलवर चेक करून ती मला हसायला लागली की साहेब आम्ही गेले 7-8 वर्ष डॉक्टरची ट्रीटमेंट घेतो, पण याबाबत आम्हाला कुणीच सांगितलेलं नाहीये. म्हणजे तिनं सुद्धा आश्चर्याचा धक्का व्यक्त केला. हे होतं. आता ते ओमॅड करायला सुरुवात केलेली आहे, त्यांना फरक पडायला लागलेला आहे. परंतु मला सांगायचं काय की गोळ्या औषधांवर फार डिपेंड न राहण्यापेक्षा शरीराला नैसर्गिकरित्या काम करण्याची संधी देणं हे अतिशय आवश्यक आहे की जेणेकरून आपण चांगलं जीवन जगू शकतो. जगप्रसिद्ध मायो क्लिनिक व हृदयरोगाशी संबंधित जे वेगवेगळी कारणं आपल्याला सांगितली जातात, ही 9 कारणं मगाशी मी आपल्याला सांगितली, त्याची छोटीशी मी स्लाईड पण टाकलेली आहे. मी त्याचं परत नाव घेत नाही. परंतु मित्रांनो, मी आपल्याला सांगतो की ह्या 9च्या 9 कारणांचा उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला ओमॅड करायचा आहे. ओमॅड म्हणजे दिवसातून एकदाच जेवणे. बऱ्याच वेळेला काय झालेलं आहे की दिवसातून एकदाच जेवायचं म्हटलं तर आपली मानसिकता होत नाही आणि मानसिकता होत नाही हे फार अवघड आहे असं आपण करतो. मी आपल्याला वेळोवेळी सांगितलेलं आहे की ओमॅड करताना भूक लागत नाही. काल दुपारी मला वाटतं 3 वाजता जेवलेलो आहे. आत्ता दुपारचे 2 वाजलेले आहेत. मी 23 तास फास्टिंगमध्ये आहे. तुम्ही माझी एनर्जी पहा. ओमॅड करताना भूक न लागणं हे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे.
परवाच्या दिवशी मला एका प्रतिष्ठित व्यक्तीचा फोन आला, ज्यांचं नाव भारतभर आहे. अशा व्यक्तीने मला ओमॅड करायला सुरुवात केल्यानंतर ते सकाळी जेवण घेतात 9-9:30ला, आणि रात्री त्यांना असं वाटलं की थोड्याशा सूपानी काय होईल, सूप पिलं तर आपण. मग त्यांनी सूप आणि सॅलड काहीतरी घेतलं आणि त्यांना जोराची भूक लागली. मग रात्री झोपच आली नाही. मला सांगायचं काय की ओमॅडमध्ये थोडंही चिटिंग चालत नाही. ओमॅडमध्ये बॉडी फॅटवर स्विच होणं आवश्यक असतं. जे तुम्ही साचवलेलं फॅट आहे ते बॉडीनं वापरलं पाहिजे. जर तुम्ही आधीमध्ये काही खाल्लं, अगदी साधा चहा जरी घेतला, तर बॉडी इन्सुलिन सिक्रेट करते आणि मग जोराची भूक लागते, आणि जोराची भूक लागली का मग तुम्हाला झोप येणार नाही. पण जर तुम्ही काहीच खाल्लं नाही, तुमचं जेवणाचं टायमिंग जर व्यवस्थित ठरवलं, तर तुम्हाला अतिशय चांगली झोप येते. हे ओमॅडचं वैशिष्ट्य आहे. ओमॅड ही आपली पारंपरिक उपचार पद्धती आहे. मी आपल्याला सांगितलं की ज्याला मेडिकल शास्त्राचा जनक म्हणतात, हिपोक्रेट्स. ह्या हिपोक्रेट्स ह्या शास्त्रज्ञाचं जर तुम्ही नाव केलं आणि त्याच्या पुढे फास्टिंग टाकलं, तर ते फास्टिंग म्हणजे उपवास ही ट्रीटमेंट द्यायची. परंतु आजकालच्या जगामध्ये, आजकालच्या स्पर्धेच्या जगामध्ये, आजकाल मिळवणाऱ्या व्यावसायिक कारणामुळे आपण याकडे सगळ्याकडे दुर्लक्ष करून बसलेलो आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की उपवास करणे, यामुळे जे मायो क्लिनिकने हृदयविकार होण्याची 9 कारणं सांगितलेली आहेत, ती 9च्या 9 कारणं दूर होतात. त्यामुळे आपण जे आजकाल आपल्या खाण्याला, आपल्या फास्ट फूडला ॲडिक्ट झालेलो आहे, ते ॲडिक्ट का? तर मी इथं छोटंसं एक स्क्रीनशॉट काढलेला आहे कार्बोहायड्रेटचा. कार्बोहायड्रेट म्हणजे गोड, जे लागतं, जे गोड लागतं त्याला कार्बोहायड्रेट म्हणतात. त्याचा एक स्क्रीनशॉट काढलेला आहे, तो पण टाकतो. कारण सध्याचं संशोधन असं आहे की कार्बोहायड्रेट तुम्हाला आवश्यक नाही. जे काय तुमच्या शरीरात 2-4 ग्रॅम शुगर लागते, ती शुगर तुमची लिव्हर तुम्ही खाल्लेल्या फॅटमधनं, तुम्ही खाल्लेल्या प्रोटीनमध्ये अतिशय छानपैकी जनरेट करून देते. त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला कार्बोहायड्रेट खाण्याची इच्छा असेल, त्या वेळेला तुम्ही शक्य तेवढी कमी खा. जेवढी तुम्ही जास्त खाल, तेवढं तुमचं शरीर तुमच्या रोगांचं एक आश्रयस्थान होणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. दिवसातून एकदा जेवणे, ज्याला इंग्लिशमध्ये 1 मील अ डे असं आपण म्हणतो. या 1 मील अ डेची जर आपण सवय लावून घेतली, तर परत परत होणारं तुमचं अँजिओप्लास्टी असेल, अँजिओग्राफी करायला लागत असेल, अंजायना पेन असेल, जळजळ असेल, आणि मग पुढे बायपास करावी लागते, ह्या आजारातून आपल्याला मुक्तता मिळते. मी खरं तर आपल्याला सांगायला हरकत नाही, कारण मला ज्या वेळेला अनेक लोक कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट पाठवतात, अनेक लोक डायबिटीजचा रिपोर्ट पाठवतात, तर कोलेस्ट्रॉलच्या रिपोर्टवरनं तर मी बऱ्याच लोकांना सांगतो की तुम्ही काय खाता. मग त्याला विचारतो की तेल कुठलं खाता तुम्ही. त्यांना विचारतो की आता काल परवा मला एकाने कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट पाठवला, आणि त्यांचं जे आहे ते HDL कमी होतं. मग HDL कमी असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की ही गोष्ट आहारात करा. ज्यावेळेला मी सांगतो लोकांना की तुमचं HDL कमी आहे, मग तुमच्या आहारात गुड फॅटची कमतरता आहे, मग मी त्यांना ठराविक गोष्टी खायला सांगतो, आणि ते मला पुढच्या आठवड्यात सांगतात की मग माझं HDL वाढलेलं आहे आता. म्हणजे याचा जो मला प्रत्यक्ष अनुभव, लोक मला जो रिपोर्ट पाठवतात, लोकांकडून जो मला फीडबॅक भेटतो, त्याच्यामुळं अगदी म्हणजे असं म्हणजे भविष्य, म्हणजे तुम्ही काय न करता जे लोक भविष्य सांगतात आणि भविष्यावर विश्वास ठेवून जगतात, तसं भविष्य नाही. तुमच्या रक्तामधल्या पॅरामीटरवरून सुद्धा तुम्हाला कळतं की काय खातो. उदाहरणार्थ एखाद्याच्या मध्ये LDL फार जास्त असतं. ज्यावेळेला LDL जास्त असेल, तर असं आपण समजायचं की तो जे खाणारं तेल असेल किंवा तो जे खातो ते फॅट असेल, ते चुकीचं असतं. त्यामुळं या गोष्टी ज्या आहेत, ह्या गोष्टी रिपोर्टवरून, तुमच्या ब्लड रिपोर्टवरून सुद्धा तुम्हाला भविष्य सांगता येण्यासारखी आजकाल परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आपण जे खात आहे, आपण जे अन्न खात आहे, त्या अन्नाचं शरीराला पचवण्यासाठी, त्याचा उपयोग करण्यासाठी जो पुरेसा वेळ द्यावा लागतो, तो वेळ तुम्हाला 1 मील अ डे मध्ये मिळतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, 1 मील अ डे हे शास्त्र आहे. 1 मील अ डे तुम्ही जितक्या वेळेला खा, तुम्ही खाऊ कधी शकता, जर तुमच्या शरीराची वाढ होणार आहे. असं म्हणतात 18 वर्षानंतर उंची वाढत नाही, किंवा एखादी महिला प्रेग्नेंट असेल तर तिच्या शरीराची वाढ होत असते.
परंतु ज्या वेळेला तुमच्या शरीराची वाढ होत नाही त्यावेळेला तुमच्या शरीराला रिकव्हरी मोडमध्ये ठेवायला लागेल, तुमच्या शरीराला काम करण्याची संधी द्यावा लागेल. जसं आपल्या लाईफस्टाईलमध्ये झोप नावाचा एक प्रकार आपण इन्क्लूड केलेला आहे. प्रत्येक व्यक्ती रात्री झोपतो, बिना झोपणारा व्यक्ती सापडत नाही. झोपणे म्हणजे बॉडीची रिकव्हरी होणे, परंतु झोपून बॉडीची पूर्ण रिकव्हरी होत नाही. धाकधुकीच्या जगामध्ये आपण काम करत नाही, बैठी लाईफस्टाईल आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला शरीराच्या रिकव्हरीसाठी पुरेसा वेळ द्यावा लागतो आणि ओमॅड हे कार्य अतिशय चांगलं करतं. हृदयरोगाशी संबंधित ज्या वेळेला आपण बोलत असतो त्यावेळेला आपल्या आहारातील जे एक 6 पदार्थ आपण दिलेले आहेत त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण आपल्याला सफिशियंट घ्यावं लागतं. माझी ज्या 2 ओमॅड थाळ्या मी दिलेल्या आहेत त्यामधून आपल्याला सफिशियंट प्रोटीनचं प्रमाण घेता येईल, तथापि त्यामध्ये कुठलंही प्रोसेस प्रोटीन आपण घ्यायचं नाही आहे. 2 नंबर जे आहे ते फॅट आहे. त्या फॅटमध्ये पण मी आपल्याला सांगितलं की कुठलंही प्रोसेस प्रोटीन घ्यायचं नाही. जनरली प्रोटीनमध्ये जे प्रोसेस आपल्याला भेटतं त्यामध्ये आपल्या तेल असतं. आपण जे मार्केटमधले वेगवेगळे पदार्थ विकत घेतो, जी तेलं आपण वापरणार नाही आहेत ते तेल कुठलंही आपल्याला असं आहे नको. आणि जर घ्यायचं असेल तर कधीतरी महिन्यातून आठवड्यातून एकदा आपण घ्या, परंतु तुमच्या आहारात असलेलं तेल जे आहे ते तेल अतिशय चांगलं असलं पाहिजे. तिसरं जे आपल्याला आहारामध्ये कमीत कमी ठेवायचं आहे ते म्हणजे कार्बोहायड्रेट. कार्बोहायड्रेटचा आपल्या आहाराचा आपला दिवसच कार्बोहायड्रेटने सुरू होतो. मी गेल्या आठवड्यामध्ये ओमॅड थाळी नंबर 2चं न्यूट्रिशन आपल्याला काढून दिलेलं आहे. परंतु आपण दिवसात सकाळी एखादा पोहा उपमा खातो, त्यानंतर आपण चपाती किंवा भाकरी दुपारी आणि संध्याकाळी खातो आणि मग आपल्या आहारातलं जे कार्बोहायड्रेट आहे, स्टँडर्ड अमेरिकन डाएट जो असतो, एस-ए-डी ज्याला म्हणतो, त्या स्टँडर्ड अमेरिकन डाएटनुसार जवळपास 300 ग्रॅम कार्बोहायड्रेट आपण खातो. परंतु जसं तुमचं शरीर, तुमचं वय वाढत जातं, पोटावर ढेरी येते, त्यामुळे ज्या वेळेला मात्र आपल्या शरीराची कार्बोहायड्रेट पचवण्याची क्षमता अगदी 50 ते 100 ग्रॅमच झालेली असते. त्यामुळे उर्वरित जे 200 ग्रॅम कार्बोहायड्रेट तुम्ही खाता ते कार्बोहायड्रेट तुमच्या शरीरात शेवटी फॅटमध्ये साचलं जातं, कारण त्याला पचवण्यासाठी जे इन्सुलिन लागतं ते इन्सुलिन तुमच्या शरीरामध्ये तयार होत नाही. आणि मग हे इन्सुलिन जे आहे, इन्सुलिन तयार होत नाही, इन्सुलिन काम करत नाही, त्याला इन्सुलिन रेजिस्टन्स असं म्हणतात. आणि इन्सुलिन रेजिस्टन्स ज्यावेळेला काम होत नाही, परंतु आपण आपली कुठलीही पद्धत सोडत नाही, त्यामुळे आपल्याला शरीरावरची ढेरी दिवसेंदिवस वाढते. आपल्याला जर याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल, अधिक विषय समजून घ्यायचा असेल, तर डॉक्टर जॅसन फंग यांचं ओबेसिटी कोड हे पुस्तक आपल्याला वाचता येईल. त्यांचं डायबिटिक कोड पुस्तक आहे ते वाचता येईल आपल्याला. मध्यंतरीच्या काळात त्यांनी आता एक नवीन पुस्तक लॉन्च केलेलं आहे, तेही जवळ येते, हंगर कोड म्हणून आहे. हे पुस्तकं मी का सांगतो वाचताना, तर शेवटी काय असतं, कोणीतरी आपल्याला जर सांगितलं तर आपल्याला कळतं की आपलं चुकतंय काय. सहजासहजी आपण विश्वास ठेवायला कोणावर तयार नसतो, परंतु मी एक छोटीशी स्लाईड आपल्याला टाकतो की कार्बोहायड्रेट आपल्या आहारात आवश्यक नाही, त्याबाबत ते आपण वाचा. दुसरी गोष्ट, ज्याप्रमाणे आपल्याला दारू सिगारेटचं व्यसन असतं त्याप्रमाणे आपल्याला कार्बोहायड्रेटचं सुद्धा व्यसन असतं. कारण कार्बोहायड्रेट खाण्याची इच्छा होणे, कार्बोहायड्रेट खाल्ल्यानंतर आनंद भेटणे हे सुद्धा कार्बोहायड्रेटचं व्यसन असण्याचं प्रमाण आहे. काही लोक असंही म्हणतात, ज्या प्रकारे तुम्हाला अगदी कोकेनसारख्या पदार्थाचं व्यसन असतं त्याचं आणि साखरेचं व्यसन काही प्रमाणात सेम असतं. अगदी सगळं म्हणता येणार नाही, आता मी जे बोलतोय ते एक्स्ट्रीम बोलतोय, परंतु आपण जर गुगलवर पाहिलं, मी एक स्क्रीनशॉटसुद्धा गुगलचा टाकतो, त्यामुळं जेवढं शक्य आहे तेवढं कार्बोहायड्रेट आपण कमी खाल्लं पाहिजे. मी झिरो कार्ब
झिरो नेट कार्ब, नॉट कार्ब, झिरो नेट कार्ब. नेट कार्ब म्हणजे काय, तर तुमच्या आहारात असलेलं कार्बोहायड्रेट आणि तुम्ही घेतलेला फायबर, यामुळं जे तुमचं कार्बोहायड्रेट तुमचं शिल्लक राहतं त्याला नेट कार्ब म्हणतात. नेट कार्ब मायनस असलेला एक डाएटचा व्हिडिओ मी गेल्या आठवड्यामध्ये यूट्यूबला अपलोड केलेला आहे, तो आपण बघा. त्याच्यामधले सगळे पदार्थ जे आहेत ते सगळे पदार्थ नॅचरल आहेत. त्यामुळे तुम्हाला आहारातून कमीत कमी कार्बोहायड्रेटचा वापर तुम्हाला करायचा असतो. कार्बोहायड्रेट ज्या दिवशी तुम्ही कमी खायला सुरुवात करता त्या दिवशी तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला बदल दिसायला लागतील. पुढचा जो आहारातील मुख्य घटक असतो तो म्हणजे फायबर. आपण पुरेसा फायबर शरीरामध्ये घेत नाही, त्यामुळे तुमच्या हृदयरोगाचं ते एक मुख्य कारण असू शकतं. फायबर म्हणजे काय, तर फायबर जो असतो त्या फायबरचे 2 प्रकार आहेत. एक सोल्युबल असतो आणि एक नॉन सोल्युबल असतो. सोल्युबल फायबर हा पाण्यामध्ये सोल्युबल असतो, म्हणून त्याला पाण्यामध्ये सोल्युबल म्हणतात. आपलं रक्त जे आहे त्या रक्तात पाणी असतं असं आपल्याला माहिती आहे, आणि हा सोल्युबल फायबर ज्या वेळेला तुमच्या रक्तात जातो त्यावेळेला रक्तामध्ये तुमचं साचलेलं जास्तीचं फॅट जे आहे ते जास्तीचं फॅट तो बाहेर काढतो, शरीरातून बाहेर फेकतो, किंवा ज्यामुळं ब्लॉकेज होणार आहे, ज्यामुळे तुमच्या हृदयाला प्रॉब्लेम होणारे जे आजार आहेत, किंवा ज्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल वाढतं आहे, ज्यामुळे तुमची ब्लड शुगर वाढते आहे, ह्या ब्लड शुगरचे कमी करण्यासाठी किंवा त्याचं व्यवस्थित नियंत्रण करण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी तुम्हाला या फायबरचा उपयोग होतो. मी फायबरचे मुख्य 3 घटक आपल्याला सांगितलेले आहेत. त्यासाठी मेथी फ्लेक्स, ओट फायबर आणि खाण्याचा डिंक. डिंकाचे पण 2 प्रकार आहेत. एक गोंदकतिरा असतो आणि एक बाभळीचा डिंक असतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला गोंदकतिरा वापरायचा आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला खाण्याचा रेग्युलर बाभळीचा डिंक वापरायचा आहे. असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की जसं तुमचं वय वाढतं तशी शरीराला अतिरिक्त फायबरची गरज असते. अतिरिक्त फायबर जर तुम्हाला मिळाला नाही तर कॉन्स्टिपेशन होतं. कॉन्स्टिपेशन म्हणजे काय, तर तुमच्या शरीराची काम करण्याची मंदावते. तुम्हाला सफिशियंट फायबर न भेटल्यामुळे शरीरात ब्लॉकेज तयार होणे, शरीरात टॉक्सिक तयार होणे, यासाठी तुमच्या 40 ग्रॅम फायबर तुम्हाला आवश्यक असतं. ओमॅड थाळी क्रमांक 2 मध्ये मी तुम्हाला फायबरची रेसिपी सांगितलेली आहे. मेथीचे लाडू आपण खातो, परंतु मेथीमध्ये सुद्धा काही प्रमाणात कार्बोहायड्रेट असतं. हे कार्बोहायड्रेट आपल्याला, हे फायबर जो आहे हा फायबर आपल्याला कार्बोहायड्रेटमधनं भेटतो, आणि नेमका हाच मी आपल्या आहारामध्ये ओमॅडच्या बदल केलेला आहे की तुम्हाला कार्बोहायड्रेट कमीत कमी घेऊन जास्तीत जास्त फायबर भेटला पाहिजे. मी गेले अनेक दिवस 40 ग्रॅमपेक्षा फायबर ठेवतो, त्यामुळे मला अतिशय छान फरक पडलेला आहे. माझ्या शरीरातलं फॅटचं पर्सेंटेज लक्षणीय कमी आहे. मला यामध्ये जाणवलेला सगळ्यात मोठा फरक म्हणजे मी ज्यावेळेला 100 किलोनी जिमचा व्यायाम करतो त्यावेळेला, किंवा सकाळी व्यायाम करतो, सुरुवातीला माझा हार्ट रेट जास्त जायचा, मला दम लागायचा, परंतु ज्यावेळेला आपण फायबर घेतो त्यावेळेला तुमच्या शरीरातल्या आर्टरीजमधला ब्लॉकेज, आर्टरीजमधलं एक्सेस फॅट कमी होतं, शरीर फॅट वापरायला लागतं, आणि त्यामुळं रक्ताचा संचार जो आहे शरीरामधील तो अतिशय सहजासहजी होतो. त्यामुळे तुम्हाला एक प्रकारचा उत्साह येतो, दम लागत नाही. हेच ज्या लोकांची अँजिओप्लास्टी झालेली आहे, ज्या लोकांची बायपास शस्त्रक्रिया झालेली आहे, त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगला रिझल्ट यामध्ये मिळत आहे. मला अशा लोकांचे फोन येतात. त्यामुळे आपण शरीरामध्ये 40 ग्रॅम फायबर करून बघा. या फायबरला तुम्हाला जर चपातीचं रूपांतर करायचं असेल तर ओमॅड थाळी क्रमांक 2 मध्ये मी ते पण सांगितलेलं आहे. परंतु कार्बोहायड्रेट हा व्यसनाचा एक प्रकार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला अनेक आजार होत आहेत. आपण आपलं शरीर अनेक आजारांचं आश्रयस्थान बनत आहे, आणि शेवटी ज्यावेळेला आपण वयाच्या 40व्या वर्षी तुमच्या पाठीमागे हे आजार लागतात त्यावेळेला कमवलेले मोठ्या संपत्तीचा भाग त्याच्यामध्ये आपण खर्च करतो. पैसे खर्च करण्याचा या ठिकाणी विषय नाही आहे, तुम्हाला वेदनासुद्धा होतात. त्यामुळे तुमचा आहार हा अतिशय महत्त्वाचा आहे. आहारामध्ये तुमचे माझे 2-3 व्हिडिओ मी टाकलेले आहेत. आहारामध्ये तेलसुद्धा महत्त्वाचं आहे. ओमेगा 3 टू ओमेगा 6 रेशिओ कोणत्या तेलाचा किती आहे याची एक छोटीशी मी स्लाईड टाकतो. आपण जी तेलं खातो त्यामध्ये शेंगदाणा तेल असेल, सूर्यफूल तेल असेल, सोयाबीन तेल असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात केमिकल तर नाही आहेत ना, त्याचा ओमेगा 3 ओमेगा 6 रेशिओसुद्धा चांगला नाही आहे. त्यामुळे ही तेलं बदलून आपण नारळाचं तेल, ज्याच्यामध्ये ओमेगा 6 अतिशय निग्लेजेबल असतं, देशी पद्धतीनं तयार केलेलं साजूक तूप,
याचाच जेवण बनवायला जर वापर केला तर शरीरामध्ये आतून आलेली सूज, इन्फ्लेमेशन आहे, इन्फ्लेमेशन कमी होतं आणि मग आपला जो हृदयरोग आहे हा हृदयरोग परत एका रिव्हर्सल स्टेजको सुरू होतो. त्यामुळं आहाराच्या बाबतीत मी याविषयी आज जास्त सांगत नाही. माझे आहाराचे जवळपास 4 व्हिडिओ डिटेलमध्ये आहेत. ज्यावेळेला आपल्याला वेळ मिळेल तेव्हा वेळ मिळेल तेव्हा पहा. परंतु आहारामध्ये जे कुठले चुकीचे पदार्थ असतील, ज्या गोष्टी आपल्याला त्रास करतात, ज्या गोष्टीमुळे आपणाला व्यसन लागतं, असे पदार्थ आपल्याला आहारातून कमी करायचे आहे. हृदयरोग टाळण्यासाठी या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपण आहारामध्ये आवश्यक ते बदल करून घ्यावेत. 1 मील अ डे म्हणजे ओमॅड. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला ओमॅड जमणार नाही, भूक मला फार लागते, मला गोळ्या घ्याव्या लागतात. गोळ्यांविषयी सुद्धा मी परदिवशी एक रील टाकलं होतं. जी कुठली गोळी असेल त्या गोळीचं वैशिष्ट्य आपण प्रत्यक्ष चेक करणं आवश्यक आहे. सध्या इंटरनेटमध्ये मायाजाल आहे. यामध्ये ती गोळी जर आपण इंटरनेटवर टाकली तर ती गोळी उपाशीपोटी घेता येते का जेवणानंतर घेता येते हे बघा. आपण आपल्या डॉक्टरांशी चर्चा करा आणि ज्या तुमच्या कुठल्या गोळ्या असतील त्या गोळ्या फास्टिंगमध्ये ॲडजस्ट करायला आपल्याला शिकायचं आहे. कारण शेवटी आपल्या दृष्टीने आरोग्य महत्त्वाचं आहे. उपवासात तज्ज्ञ असलेले डॉक्टर याबाबत मदत करतात. असे मला अनेक लोकांचे मेसेज असतील. माझी जर रील पाहिलं तर तुम्हाला कळेल की हे डॉक्टर ज्या वेळेला म्हणतात त्यावेळेला डॉक्टरांना आपण सांगतो. परंतु प्रत्येक गोळीचं परिपूर्ण लिटरेचर आजकाल इंटरनेटवर उपलब्ध आहे. त्यामुळे गोळ्या ॲडजस्ट करायला शिकल्या पाहिजे. ओमॅडमध्ये मला असंही लोक विचारतात की मग साहेब मी 2 वेळा जेवू का? मग साहेब मी 3 वेळा जेवू का? मग काही लोक म्हणतात 2 वेळा जेवलं तरी तुमची ॲटोफॅजी जनरेट होते. मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की मी गेले 7 वर्ष इंटरमिडिएट फास्टिंग 18 तास करायचो. ज्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की माझे आजार जेवढे कंट्रोल होत नाहीत, मग गेले 3.5 वर्ष मी 1 मील अ डे करतो. 1 मील अ डेमध्ये का 1 मील अ डे करायचं? तर 1 मील अ डेचं म्हणजे काय? तर तुमची ॲटोफॅजी जी आहे ती ॲटोफॅजी साधारणतः 20 ते 22 तासानंतर जनरेट होते आणि त्यावेळेला तुमचं शरीर रिकव्हरी मोडमध्ये जाते. आपल्याकडे 2 मोड आहेत. एक फीडिंग मोड. फीडिंग मोड म्हणजे कंटिन्युअस खात राहणं. ज्यावेळेला आपण खात राहतो त्यावेळेला बॉडी स्टोरेज करते, बॉडी फॅट स्टोरेज करते, बॉडी अन्न साठवते आणि ज्यावेळेला रिकव्हरी मोड असतो त्या रिकव्हरी मोडमध्ये ज्यावेळेला शरीरातलं इन्सुलिन कमी होतं त्यावेळेला तुमचं शरीर जे आहे ते तुमचं शरीर रिकव्हरी करते. रिकव्हरी म्हणजे तुमच्या चुकीच्या मायटोकॉन्ड्रिया असतील, आजारी मायटोकॉन्ड्रिया असतील, आजारी सेल असतील हे खाऊन टाकते. ही नॅचरल पद्धती आहे. याला 2016चं नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. आपण याच्याविषयी जरूर वाचा. ॲटोफॅजीविषयी आपण जर वाचलं तर आपली मानसिकता बदलेल. आणि मग रात्री मला एका व्यक्तीचा फोन आला. त्यांना डायबिटीस वर उपवास करायचा आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की मी हे करू शकत नाही. परंतु लक्षात ठेवा की गोळी डायबिटीससाठी जी गोळी असते ती साखर कमी करण्यासाठी असते. तिचं एक कलमी काम आहे साखर कमी करणे. परंतु शरीर ज्यावेळेला काम करायला लागतं तेव्हा ती साखर कमी जास्त आपल्याआप कमी करतं. ज्यावेळेला तुम्ही सकाळी चालायला जाता आणि तुम्ही जर कधी सेन्सर लावला असेल तर जोरात पडायला लागला तर शरीरातली सेन्सरची शुगर वाढते. त्याचा अर्थ काय की शरीर तुमची साखर सोडते. शरीर गरजेप्रमाणे साखर सोडते. त्यामुळे 1 मील अ डे जो आहे ही अतिशय चांगली उपचार पद्धती आहे. ही नैसर्गिक उपचार पद्धती आहे. याचा कुठल्या मेडिकल क्षेत्राशी संबंध नाही. परंतु तुम्हाला जर ती करायची असेल तर तुम्हाला अस्तित्वात असलेले आजार हे तुम्हाला डॉक्टरचा सल्ला घेऊन करायला लागतात. मी दुसरं एक आपल्याला सांगेल की ओमॅड करणारे अनेक लोक भाजी भाकरी चपाती खाऊन ओमॅड करण्याचा प्रयत्न करतात. अगोदरच भारतामध्ये 2 वेळ 3 वेळ 4 वेळ जेवणाऱ्या 60-70% लोकांना न्यूट्रिशन भेटत नाही. ओमॅड करताना तर न्यूट्रिशन तुम्हाला इन्क्लूड करायला लागतं. माझ्या दोन्ही तिन्ही ज्या थाळी आहेत त्यामध्ये मी पुरेसं न्यूट्रिशन टाकलेलं आहे. तर ही पण गोष्ट आपण लक्षात घ्यावी की तुम्हाला ओमॅड करताना न्यूट्रिशन घ्यावं लागेल, इलेक्ट्रोलाइट घ्यावं लागेल, तुम्हाला मीठसुद्धा सफिशियंट घ्यावं लागतं. परंतु मिठाच्या बाबतीत मी असं सांगेल, डॉक्टर जॉसन फंग यांचं जे अलीकडचं पुस्तक आहे त्यांनी त्यामध्ये 3 ग्रॅम मिठाची आवश्यकता आहे. अमेरिकन हार्ट असोसिएशनचं असं म्हणणं आहे की दिवसातून 1300 मिलीग्रॅम मीठ घ्या. जर तुम्ही दिवसभर कंटिन्युअस खात असाल तर तुमचं शरीर मीठ पचवत नाही. त्यामुळे तुम्हाला जास्त मीठ खाता येत नाही. परंतु ज्यावेळेला तुम्ही ओमॅड करता, 1 मील अ डे करता, दिवसातून एकदाच जेवतात, त्यावेळेला तुमचं शरीर मिठाचं पचन करायला शिकतं. मी दिवसातून एकदाच जेवतो म्हणून दिवसातून 2 वेळा मी 1-1 ग्रॅम मीठ पाण्यातून घेतो, जेवणातून घेतो ते वेगळं आणि मी जवळपास 3 ग्रॅम मीठ घेतो.
माझं शरीर मिठाचं अतिशय चांगलं पचन करतं. माझा ब्लड प्रेशर साधारणतः 70 ते 80 खालचा आणि वरचा 120 ते 125 130च्या जवळपास असतो. माझं वय 58 वर्ष आहे, हे मी आपल्याला सांगतो. त्यामुळं 1 मील डेनी तुमचा जो हृदयरोग आहे, तुम्हाला जी एक भीती असते अनाहूतपणे कुठंतरी छातीत जळजळ होणे किंवा परत चालताना दम लागणे, याच्यामुळे मला हार्ट अटॅक येऊ शकतो का? किंवा कोणाला डान्स करताना हार्ट अटॅक येतो, कुणाला जिम करताना हार्ट अटॅक येतो आणि मग त्याच्याविषयी पेपरवाले वेगवेगळ्या प्रकार लिहितात. बातम्या तर अशा लिहितात की हे खाल्लं का हार्ट अटॅक जाईल, ते खाल्लं का हार्टला मदत होईल. असं काहीही होत नाही. तुम्हाला तुमच्या शरीराला काम करायला शिकवलं पाहिजे आणि काम करण्यास शिकवण्याचं उत्तम काम ओमॅड करतं. ओमॅडमध्ये तुम्हाला भूक लागत नाही. ओमॅडमध्ये चिटिंग केलं तर तुम्हाला जोराची भूक लागते. शरीराला आपण समजून घेतलं पाहिजे. माझे भरपूर व्हिडिओ ओमॅडवर आहेत, त्यामुळं परत ओमॅडच्या विषयी मी बोलत नाही. मला एवढंच सांगायचं आहे की मला ओमॅड करून हृदयरोगावर नियंत्रण ठेवणारे अनेक दूरध्वनी येतात, अनेक रिपोर्ट पाठवतात, अनुभव आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की ओमॅड 1 मील डे ही जीवनशैली आपण बनवली पाहिजे आणि मग तुमच्या डॉक्टरचा फार मोठ्या प्रमाणात खर्च तुमचा कमी होतो. परंतु मी एक गोष्ट आपल्याला सांगेल की ओमॅड करताना तुम्ही ज्यावेळेला कार्बोहायड्रेटचं प्रमाण आहारातलं कमी करता, त्यावेळेला तुमच्या शरीरात तुम्ही फॅट, ज्याला आपण गुड फॅट म्हणतो, जे नॅचरल फॅट आहे, ज्याचा ओमेगा 3 टू ओमेगा 6 रेशो चांगला आहे, हे मी माझ्या डाएटच्या थाळीमध्ये दिलेलं आहे. ते ज्यावेळेला आपण घ्यायला सुरुवात करतो, त्यावेळेला तुमचं शरीर प्युअर असणं आवश्यक आहे. तुम्ही 3 वेळेला खाऊन माझा डाएट करू शकत नाही, कारण तुमच्या शरीराला फॅट वापरायची सवय झालेली नाही आहे. तुमचा हृदयरोग जो आहे तो मुख्यत्वे तुमच्या शरीरात स्टोरेज होणाऱ्या फॅटवर आहे. हे स्टोरेज झालेलं फॅट तुम्हाला वापरण्यासाठी उपवास करावा लागतो, 1 मील डे करावा लागतो. ज्यावेळेला आपण 1 मील डे करतात त्यावेळेला तुमचं दिवसाला 400 ग्रॅम वजन कमी होणं अपेक्षित आहे. भाजी भाकरी चपाती खाऊन ओमॅड करणार असाल तर सुरुवातीला काही दिवस तुमचं वजन कमी होतं आणि नंतर ते स्टॅग्नंट होतं. तुम्हाला पिझ्झा बर्गर खाऊन उपवास करता येत नाही, तुम्हाला गोड पदार्थ खाऊन उपवास करता येत नाही. त्याच्याविषयी पण मी सांगितलं, गोड पदार्थ खाणे हा एक व्यसनाचाच प्रकार आहे आणि हा व्यसनाचा प्रकार ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलेला आहे की फॅटी लिव्हर जसं भात चपाती किंवा गोड खाऊन होतं, त्याचं प्रमाण कितीतरी पटीनं दारू पिणाऱ्या होणाऱ्या फॅटी लिव्हरपेक्षा अधिक आहे. या गोष्टी आपल्याला समजून घेतल्या पाहिजे. आपण विषय समजून घेतला पाहिजे, कारण तुम्हाला सांगणाऱ्यांची संख्या ही चुकीच्या सांगणाऱ्यांची संख्या अधिक आहे, कारण बऱ्याच लोकांचा व्यवसाय याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळं मी जे सांगतो ओमॅड, ते माझं म्हणणं आहे की माझं ऐकू नका. तुमचं शरीर बोललं पाहिजे, तुमच्या डॉक्टरनी मान्य केलं पाहिजे. यासाठी ज्यावेळेला तुम्ही हृदयरोगासाठी ओमॅड करायला लागाल, त्यावेळेला दर 15 दिवसाला तुमचं लिपिड प्रोफाईल चेक केलं पाहिजे, दर 15 दिवसाला तुमचं होमा चेक केलं पाहिजे आणि ज्यावेळेला तुम्ही लिपिड प्रोफाईल, होमा डायबिटीस असेल तर HbA1c करा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की मला फ्रेशनेस जाणवतोय, त्याबरोबर माझ्या रक्तचाचण्या सुद्धा इम्प्रूव्ह होतात, तरच आपल्याला ओमॅड करायचं आहे. जर तुम्हाला ओमॅड करण्यामध्ये कशाही प्रकारची अडचण असेल तर आपण कमेंटमध्ये लिहा. आपल्या डॉक्टरांना विश्वासात घ्या. मी बऱ्याच गोष्टी अशा पाहिलेल्या आहेत की जर तुमचं कोलेस्ट्रॉल डाएट करून कमी केलं असं तुम्ही डॉक्टरला सांगितलं तर डॉक्टर खुश होतात, परंतु कोलेस्ट्रॉलचा आपण फार मोठ्या प्रमाणात बाऊ करून ठेवला आहे. ज्याप्रमाणे आपण मेणबत्ती पेटवतो ती मेणावर जळते, ते मेन म्हणजे एक प्रकारचं फॅट असतं. तसंच आपलं शरीर या कोलेस्ट्रॉलवर चालतं, आपलं शरीर ट्रायग्लिसराईडवर चालतं. हे ट्रायग्लिसराईड आपल्याला जर वापरायचं असेल तर उपवास केला पाहिजे. जोपर्यंत तुमच्या शरीरातलं इन्सुलिन जास्त असेल तोपर्यंत तुमचं शरीर फॅट वापरत नाही. ज्या वेळेला तुमच्या शरीरातली इन्सुलिनची पातळी कमी होते त्यावेळेला तुमचं शरीर फॅट वापरायला लागतं. असं साधं तंत्रज्ञान याच्यामध्ये आहे. आपण ओमॅड किंवा फास्टिंग विषयी वाचा. ओमॅडचं जर तुम्ही गुगलवर टाकलं तर त्याचे साईड इफेक्ट जे तुम्हाला दाखवतील, त्यामध्ये पहिला दाखवतो न्यूट्रिशनसाठी मी तुम्हाला कुठल्या व्हिटॅमिनच्या गोळ्या कधी घ्यायचा, फायबर किती घ्यायचा, इलेक्ट्रोलाइट कसं घ्यायचं, याचे सगळे डिटेल व्हिडिओ टाकलेले आहेत. पण आपण हा जरूर नक्की करा. हृदय हा आपल्या शरीरातला सर्वात महत्त्वाचा भाग असतो आणि या हृदयासाठी आपण काम करणं आवश्यक असतं.
आपण चांगल्या हृदयासाठी अधिक परिश्रम घेणं आवश्यक असतं. आपण जर चांगलं हृदय घेतलं तर तुम्हाला जरी पूर्वी काही हृदयाचा त्रास झाला असेल, एखादं ऑपरेशन झालं असेल, तरी तुमची लाईफस्टाईल मात्र बदललेली नसते. लाईफस्टाईल बदलण्यासाठी ओमॅड हा एक चांगला मार्ग आहे. ओमॅडने आपली लाईफस्टाईल बदला व आपलं हृदय निरोगी ठेवा, हृदयरोग आपला परत फिरवा. त्यामुळे मी हृदयरोगाविषयी सांगितलेल्या कुठलीही शंका आपण आपल्या डॉक्टरांशी सुद्धा चर्चा करू शकता. डॉक्टर उपवासातील तज्ज्ञ असेल तर तो आपल्याला अधिक मार्गदर्शन करू शकेल आणि अतिशय चांगलं जीवन आपल्याला जगता येईल. तुमच्या हृदयरोग निवारणासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू अँड ऑल द बेस्ट. Joy to the world, the Lord is come. Let earth receive her King.